Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आज 13 ऑगस्ट कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी, त्यामुळे आज मी तुम्हाला ज्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर. आतापर्यंत मी कोणतीच ऐतिहासिक कादंबरी वाचलेली नाही, परंतु सोनी लिव्हवर अहिल्या ही सिरियल सुरू झाली आणि माझी मुलगी ती सिरियल पाहते आणि तिने आग्रह केला की मम्मा अहिल्याबाई होळकर हे पुस्तक खरेदी कर. आणि मग त्यानंतर हे पुस्तक खरेदी केलं, पुस्तक वाचायला सुरुवात केली, पण ते खरोखरच हातातून ठेवू वाटत नाही. या पुस्तकाला मध्य प्रदेश साहित्य परिषदेचा कृती पुरस्कार मिळालेला आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा जीवन प्रवास, यांचा जिवंत इतिहास पुस्तक वाचत असताना आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. कर्तृत्ववान सरदार मल्हारराव होळकर ज्यावेळी इंदोरवरून पुण्याला जात असतात त्यावेळी अहमदनगर जवळील चौंडी गावी ते थांबतात विश्रांतीसाठी. तिथे त्यांना एक 9 वर्षाची मुलगी, तेजस्वी मुलगी नजरेस पडते आणि त्याच क्षणी मल्हारराव ठरवतात की या मुलीला आपली सून करायचं. मल्हारराव यांच्या मुलाचं नाव खंडेराव. त्यांना कोणत्याही कामामध्ये रस नाही, वडिलांसारखा पराक्रम करण्याची सुद्धा इच्छा नव्हती. ज्यावेळी अहिल्याबाई लग्न करून त्यांच्या आयुष्यामध्ये येतात त्यावेळी अहिल्याबाईंकडे बघून किंवा त्यांच्या सहवासामुळे त्यांच्यामध्ये बदल होतो आणि ते लढाईला जायला सुरुवात करतात. अहिल्याबाईंना एक मुलगा मालेराव आणि एक मुलगी मुक्ताबाई अशी 2 मुलं होती. अहिल्याबाई लहानपणापासूनच शिवभक्त होत्या आणि त्यामुळे आपण जिथे त्यांचा फोटो पाहतो तिथे आपल्याला त्यांच्या हातामध्ये शिवलिंग कायम दिसते. कुंभेरच्या लढाईमध्ये तोफेतून आलेला जो गोळा आहे तो लागून खंडेरावांचा मृत्यू होतो. आता त्यावेळी मृत्यू झाल्यानंतर सती जाण्याची पद्धत होती, परंतु मल्हारराव आणि गौतमाबाई यांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिलं नाही. मल्हारराव आणि गौतमाबाई या दोघांनी खूप विनवण्या केल्या की तुम्ही जर सती गेला तर हा राज्यकारभार कोण पाहणार, तुम्ही आम्हाला मुलाप्रमाणे आहात. आणि मग अहिल्याबाई सती जाण्याचा निर्णय जो आहे तो मागे घेतात. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना प्रत्येक गोष्ट शिकवलेली असते मुलाप्रमाणे. ज्यावेळी मल्हारराव लढाई करायला बाहेर जात त्यावेळी संपूर्ण राज्यकारभार अहिल्याबाई स्वतः पाहत. हिशेबामध्ये कधीही कोणतीही चूक त्यांनी केली नाही आणि त्यामुळे मल्हाररावांचा पूर्ण विश्वास अहिल्याबाईंवर असतो. मल्हाररावांच्या शिकवणुकीमुळेच अहिल्याबाई राजमाता झाल्या. राज्यकारभार पाहत असताना त्यांनी स्वतःच्या फायद्याचा कधीच विचार केला नाही, प्रजेच्या हिताचा पहिल्यांदा विचार केला. सार्वजनिक पैशाचा वापर कधीच खाजगी कामासाठी केला नाही. खाजगी पैशामधून सुद्धा त्यांनी दानधर्म केलं, अंगावर स्वतःच्या एकही दागिना घातला नाही. आपल्या खाजगी संपत्तीमधून फक्त दानधर्म माणसांसाठीच नाही तर पशुपक्ष्यांसाठी, माशांसाठी सुद्धा खाण्याची व्यवस्था केली. प्रजेच्या सुखाचा पहिल्यांदा विचार केला आणि त्यांचे हे उत्कृष्ट विचार आणि नैतिक आचरणामुळे लोकांनी त्यांना देवीची उपमा दिली. अहिल्याबाईंनी अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, मंदिरं बांधली, तलाव बांधले, दारूगोळा बनवण्याचा कारखाना सुरू केला, तसेच महेश्वरमध्ये साड्या बनवण्याचा कारखाना सुद्धा त्यांनी सुरू केला. स्त्रियांच्या हक्कासाठी त्यांनी संघर्ष केला, ज्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्या बंद करण्यासाठी प्रयत्न केला, पतीच्या संपत्तीमध्ये पत्नीला हक्क मिळावा यासाठी प्रयत्न केले, ती पद्धत सुरू केली. अहिल्याबाईंचा मुलगा मालेराव तो सुद्धा पराक्रमी नव्हता. म्हणजेच अहिल्याबाईंना स्वतःच्या वैयक्तिक संसारामध्ये सुख मिळाले नाही शेवटपर्यंत. मुलगा ज्यावेळी जातो त्यावेळी राघोबा दादा पेशवे जे आहेत ते म्हणतात की आता वारस नाही म्हटल्यानंतर
आता आपलं स्वतःचं वर्चस्व निर्माण करूया, तेव्हा अहिल्याबाई स्त्री सेना तयार करतात आणि त्या म्हणतात की जर मी हरले तर काही विशेष नाही, पण जर तुम्ही हरला तर काय होईल? आणि हा प्रश्न ज्यावेळी अहिल्याबाई त्यांना विचारतात त्यावेळी ते माघार घेतात. म्हणजेच इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी त्यांचं नाव लिहिलं गेलं, त्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास ज्यांना जाणून घ्यायचा आहे त्यांनी वाचायला पाहिजे असं हे पुस्तक, कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर.